मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर आज निवृत्त होणार आहेत आणि मुंबईचे नवे पोलीस आयुक्त कोण होणार या संदर्भात सध्या चर्चा रंगू लागलेल्या आहेत। यामध्ये बरीच नावे चर्चेमध्ये आहेत, मात्र सदानंद दाते आणि संजय कुमार वर्मा यांच्या नावाची चर्चा आहे। त्याचप्रमाणे रितेश कुमार, देवेंद्र भारती आणि अर्चना त्यागी यांचं सुद्धा नाव यामध्ये चर्चेत आहे। अर्चना त्यागी यांचं नाव चर्चेत असल्यामुळे मुंबईला पहिली महिला पोलीस आयुक्त मिळणार का याकडे लक्ष लागलेलं आहे। मुंबईचे पोलीस आयुक्त विवेक फणसळकर हे आज निवृत्त होत आहेत आणि भारतीय पोलीस सेवेच्या 1989 तुकडीचे अधिकारी असलेले फणसळकर यांच्यानंतर मुंबईचे पुढचे पोलीस आयुक्त कोण याची चर्चा आता पोलीस दलामध्ये सुरू आहे। सदानंद दाते, संजय कुमार वर्मा, रितेश कुमार, महिला पोलीस अधिकारी अर्चना त्यागी या वरिष्ठ अधिकाऱ्यांची नावं सध्या चर्चेत आहेत। याशिवाय मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त देवेंद्र भारती यांच्याकडेही पदाची धुरा दिली जाऊ शकते अशी ही चर्चा आहे।